आजचा आपला एपिसोड मस्त असा चमचमीत आणि झणझणीत असणार आहे। आज पोटोबा महाराष्ट्र इस्लामपूरमध्ये येऊन पोहोचले। आजचा एपिसोड स्पेशल असणार आहे कारण आज माझ्या लहान सासूबाई आणि माझी खास मैत्रीण म्हणजे माझ्या लहान जाऊबाई दोघी मिळून तुम्हाला झणझणीत तांबडा रस्सा आणि गावरान हिरवं मटण दाखवणार आहेत। मला चांगलंच माहिती आहे हे दोन पदार्थांची नावं ऐकूनच तुमच्या तोंडाला पाणी सुटलं असणार आहे, त्यामुळे मस्त अशा छान रेसिपीसाठी हा पूर्ण व्हिडिओ पहा। नमस्कार, पोटोबा महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत। आज आपण इस्लामपूरमध्ये आलेलो आहोत आणि आज आपण आमच्या आजी सासूबाईंची पूर्वानुपार चालत आलेली हिरवं मटण आणि झणझणीत रस्सा ही रेसिपी आज बघणार आहोत। या माझ्या सासूबाई तुम्हाला सगळी कृती सगळी हे करून दाखवतील। नमस्कार, आज आपण हिरवं मटण आणि तांबडा रस्सा ही रेसिपी पाहणार आहोत। माझ्या सासूबाईंनी मला ही शिकवलेली आहे। आपण मसाल्याचं मटण सर्वच जण करतो खातो, परंतु काहींना ते मसाल्याचं मटण पचत नाही, पचनाला जड जातं। त्यासाठी हे हिरवं मटण जर तुम्ही खाल्लं तर त्याचा तुम्हाला अजिबात त्रास होणार नाही। अगदी साधी सोपी याची पद्धत आहे करण्याची कृती ही, आणि मसाला याला खूप अजिबात लागत नाही। कमी मसाला म्हणजे थोडंसं तीळ जिरे आणि लसूण खोबरं याचाच वापर करून ही रेसिपी आजची आम्ही तयार करणार आहोत। आणि तांबडा रस्सा या दोन्ही रेसिपी आज आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत। या ठिकाणी हे मटण आणलेलं आहे। हे मटण जवळजवळ 1.25 किलो आहे। याचे आम्ही आता पीस करून घेणार आहोत। आपल्याला पाहिजे त्या आकाराचे तुम्ही पीस करून घेऊ शकता, पण त्यातल्या त्यात जर जास्त बारीक नाही केले, थोडे मोठे मोठे ठेवले तर ते मटण शिजतं चांगलं, आणि जास्त शिजलं तर विरघळत नाही रश्श्यात असं म्हणजे मटण ते, त्यामुळे जरा पीस मध्यम आकाराचे ठेवायचे। ही विळी जी आहे ही विळी जवळजवळ 22-23 वर्ष झाली। मी सर्व्हिसला लागले 1997 साली। त्यावेळेला आमच्या मिस्टरांनी ही विळी नागराळे म्हणून आमच्या दुदोंडी शेजारी एक गाव आहे तिथून तयार करून घेतलेली आहे। ह्या विळीचं पातं जे आहे ते कानसपासून तयार केलेलं आहे, आणि एवढ्या 22-23 वर्षात फक्त एकदाच या विळीला धार लावून घेतलेली आम्ही, म्हणजे याची धार अजिबात गेलेली नाही। कानसची विळी असल्यामुळं आणि तिथं ते लोहार सत्ता तयार त्यांच्याकडून करून घेतल्यामुळं अतिशय सुंदर ही विळी आहे। त्यामुळे याच्यावर पटपट मटण चिरलं जातं धार असल्यामुळे। हे काळीज आहे, या काळीजचे पण 2 तुकडे करून घेतलेले आहेत। मराठमोळ्या पारंपरिक लज्जतदार रेसिपीज आणि अमूल्य टिप्ससाठी आपल्या पोटोबा महाराष्ट्राला सबस्क्राईब करा आणि शेजारची घंटी दाबा। आपली माणसं, आपला चॅनल। गॅस सुरू केलेला आहे। गॅसवरती पातेलं ठेवलेलं आहे गरम करण्यासाठी। पातेलं गरम झाल्यानंतर त्यात तेल घातलेलं आहे। तेल तुम्ही अंदाजे तेल तुम्ही जरा जास्तच घ्या मटणासाठी, कारण नंतर आपण त्याच्यात तेल वापरणार नाही। मटणाला शक्यतो शेंगतेल वापरायचं, म्हणजे त्याला चांगला कट येतो। तेल गरम झालेलं आहे। आता याच्यात कांदा फोडणीला टाकत आहे। कांदा चांगला परतून घ्यायचा गुलाबी रंगावर। ही मटण आहे, याच्यावर जवळजवळ 2 चमचे हळद टाकत आहे।
त्यानंतर मोठं मीठ, जवळजवळ 2 चमचे मोठे मीठ याच्यामध्ये टाकलेलं आहे. गावाकडचे लोक शक्यतो बारीक मीठ वापरत नाही तर मोठं मीठच वापरतात, कारण मोठ्या मिठानं त्याला पाणी सुटतं आणि त्या पाण्यात किंवा त्या मिठाच्या पाण्यात मटण चांगलं शिजतं. कांदा परतलेला आहे गुलाबी रंगावर. आता हे मटण याच्यात टाकत आहे. हळद मीठ लावून ठेवलेलं हे मटण आपण त्या कांद्यावर टाकून चांगलं परतून घेणार आहोत. त्याच्यानंतर हे मटण परतून घेतल्यानंतर याच्यावर आता झाकण ठेवत आहे. झाकण ठेवल्यानंतर जवळजवळ 15 मिनटं बारीक गॅस करून याला वाफ येऊन द्यायची. मग त्या मिठाच्या पाण्यात हे चांगलं मटण वाफलून घ्यायचं. आता गॅस मोठा केला तरी चालतोय. 15 मिनटं झालेली आहेत. मटण बघा कसं त्या मटणाला पाणी सुटलेलं आहे, मिठाचं पाणी, आणि त्या पाण्यात जरासं ते मटण वाफलेलं आहे. आता गॅस मोठा करा आणि याच्यावर पाणी ओतून ठेवा. हे पाणी गरम झालं की त्या मटणात ते पाणी ओतायचं. आपलं मटण शिजत टाकलेलं आहे. मटण शिजेपर्यंत आपण ग्रीन मटण तयार करण्यासाठी लागणारं साहित्य, लसूण घेतलेलं आहे. 2 गड्डी लसूण सोलून घेतलेला आहे. आलं आहे, साधारण 2 तुकडे मोठे आल्याचे मी घेतले होते. ही मिरची आहे, हिरवी मिरची 6 ते 7 मिरच्या आहेत या. त्याच्यानंतर हे खोबरं आहे, सुकं खोबरं. हे खोबरं आपण चेचून घेणार आहोत खलबत्त्यात. आणि ही कोथिंबीर आहे. अंदाजे तुम्हाला जेवढी पाहिजे तेवढी कोथिंबीर घेऊ शकता. आणि कांदा, 2 कांदे आपण ग्रीन मटणसाठी चिरून घेणार आहोत. आणि हे खोबरं जे आहे हे खलबत्त्यात आपण बारीक करून घेणार आहोत. यातील निम्मं खोबरं आपण ग्रीन मटणसाठी वापरायचं आहे आणि निम्मं खोबरं रश्श्यासाठी वापरणार आहोत. आता ही आपली आलं लसूण कोथिंबीरीची पेस्ट मी तयार करून घेतलेली आहे. थोडंसं पाणी घालून हे बारीक वाटण करून घेतलेलं आहे. हे जास्त बारीकही करायचं नाही आणि खूप मोठंही ठेवायचं नाही. हे बघा, साधारण 1-2-3 वेळा असं मिक्सर आपण फिरवला 1-1 मिनिटाच्या अंतराने की ह्याची पेस्ट तयार होते. आणि ही पेस्ट आपण त्या ग्रीन मटणसाठी वापरणार आहोत. हा खलबत्ता आहे, याच्यामध्ये हे खोबरं बारीक करून घेत आहोत आम्ही. चेचून घ्यायचं याच्यामध्ये असं. खोबऱ्याचे मोठे मोठे तुकडे त्या खाली खल आहे, ह्याला खल म्हणतात. आणि हा बत्ता आहे, याच्यामध्ये घालून हे आपण बारीक करून घेणार आहोत. हिरवं मटण तयार करण्यासाठी हे मटण मी शिजवून घेतलेलं आहे. तुम्हाला मगाशी त्याची रेसिपी दाखवली मटण शिजवण्याची. त्याच्यानंतर हा कांदा आहे, हा कांदा फोडणीला टाकायचा आहे. जिरे आहेत, साधारण 2 चमचे जिरे घेतलेले आहेत पोहे खायच्या चमच्याने. त्याच्यानंतर मी मिरची दाखवली होती ती कट करून घेतलेली आहे. कोथिंबीर कट केलेली आहे. त्याच्यानंतर हळद थोडीशी याच्यात टाकावी लागणार आहे. बारीक केलेलं हे खोबरं आहे खलबत्त्यात आणि आलं लसूण कोथिंबीरीची पेस्ट करून घेतलेली आहे. आता गॅसवर कढई ठेवलेली आहे. त्याच्यानंतर कढईत तेल घातलेलं आहे. अंदाजे तेल तुम्ही टाका. साधारण आपली कालवणाची पळी असते त्या पळीनं 2 पळी तेल तुम्ही ग्रीन मटणसाठी टाकू शकता. तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये जिरे टाकायचे फोडणीला. लगेच हिरवी मिरची थोडीशी उडते, जपून टाकायचं टाकताना. हिरवी मिरची थोडीशी परतून घेतल्यानंतर लगेचच त्यात कांदा टाकायचा आहे. कांदा, हिरवी मिरची, जिरे हे चांगलं परतून घ्यायचं तेलावर. कांद्याचा कलर गुलाबी झाला पाहिजे. गुलाबी कांदा होईपर्यंत तेलावर चांगला परतून घ्यायचा आहे.
कांदा परतून घेतलेला आहे. कांदा जरा चांगला परतल्यानंतर त्याच्यात एक अर्धा चमचा हळद टाकलेली आहे. त्यानंतर आपण ही आलं लसूण कोथिंबीरीची पेस्ट करून घेतलेली होती, ती साधारण 1-2 चमचे पेस्ट मी याच्यात टाकत आहे. त्यानंतर हे चांगलं परतून घ्यायचं असं. कांदा, आलं लसूण कोथिंबीरीची पेस्ट, मिरची, हळद हे मिश्रण चांगलं असं एकसारखं परतून घ्यायचं. त्याच्यानंतर हे बारीक केलेलं खोबरं आपण हे टाकणार आहे याच्यामध्ये. खोबरं टाकल्यानंतर परत हे मिक्स करून घ्यायचं. मटण शिजताना आपण मीठ टाकलं होतं, मग तुम्हाला जर पाहिजे असेल तर चवीनुसार थोडंसं तुम्ही याच्यामध्ये मीठ टाकू शकता, आणखीन थोडंसं. गॅस बारीक करून घ्या, कारण कांदा करपण्याची शक्यता असते. मंद गॅसवर हे चांगलं परतून घ्यायचं, कांदा करपून द्यायचा नाही. आणि त्याच्यानंतर त्यामध्ये हे शिजवून घेतलेलं मटण टाकलेलं आहे बघा. हे मटण टाकल्यानंतर परत हे चांगलं असं परतून घ्यायचं एकसारखं. आणि त्याच्यानंतर हे झाकून ठेवायचं, ह्याला एक चांगली वाफ येऊन द्यायची. आता अशा पद्धतीने आपलं हे हिरवं मटण तयार झालेलं आहे. आता आपण झणझणीत तांबडा रस्सा कसा करायचा त्याची रेसिपी पाहणार आहोत. आता आपण तांबडा रस्सा कसा तयार करायचा ते बघणार आहोत. सुरुवातीला कढईत तीळ थोडे घातलेले, जवळजवळ पोहे खायचे चमच्यानं आपले 4 चमचे तीळ घेतलेले आहे. हे तीळ चांगले भाजून घ्यायचे. गॅस मोठा केला तरी चालेल. आता त्याच्यामध्येच हे जिरे पण त्यातच भाजून घ्यायचे. जेवढे तीळ आहे त्याच्यापेक्षा थोडंसं जिऱ्याचं प्रमाण कमी घेतलेलं आहे. तीळ आणि जिरे चांगले भाजून याची मिक्सरला पूड करून घ्यायची आहे. आता आपलं हे भाजून झालेले तीळ आणि जिरे मी या मिक्सरच्या भांड्यात काढून घेत आहे. त्याच्यानंतर याची मिक्सरला आपण पूड करून घेणार आहोत. अशा प्रकारे तीळ आणि जिरेची ही पूड आपली तयार झालेली आहे. हे पाहू शकता आपण, एकदम अशी बारीक पूड ही तयार करून घेतलेली आहे. हे पाणी आहे, याचा कलर तुम्हाला हिरवा दिसत आहे कारण आपण जे आलं लसूण कोथिंबीरीची पेस्ट करून घेतली होती ना, ती भांड्यात काढल्यानंतर त्यात हे पाणी ओतून मी हे पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. याच्यामध्ये या पाण्यात तुम्ही पाहू शकता, या पळीनं 1 पळी आणि परत अर्धी, साधारण 1.5 पळी ही चटणी याच्यामध्ये घातलेली आहे. ही चटणी म्हणजे आपल्या वाळलेल्या मिरच्या असतात त्या बारीक करून त्याच्यात सगळा मसाला घालून कुटून तयार केलेली चटणी आहे. या चटणीला ही चटणी पाण्यात टाकल्यानंतर ह्याला चांगली उकळी येऊन द्यायची, म्हणजे ही चटणी ह्या पाण्यात शिजते. म्हणजे तुम्हाला असं खाताना कालवणाचा ठसका लागणार नाही किंवा जास्त तिखट लागणार नाही. त्यामुळं कालवणात पाण्यात ही चटणी अशी चांगली उकळून घ्यायची. उकळल्यामुळे ही चटणी चांगली शिजते याच्यामध्ये. हे बघा, आपण पाहू शकता अशा पद्धतीने ही चटणी ह्या पाण्यात चांगली मिक्स झालेली आहे. हे मटण आपण शिजवून घेतलेलं आहे. आता याचा रस्सा तयार करणार आहोत. याच्यामध्ये सुरुवातीला ही आलं लसूणची पेस्ट टाकायची. हलवून घ्यायचं. त्याच्यानंतर ही तीळ आणि जिरे बारीक केलेली पेस्ट टाकलेली आहे. पावडर आहे ही. चांगलं उकळून द्यायचं ह्याला. त्याच्यानंतर ही मगाशी मी पाण्यात चटणी उकळून घेतलेली होती. हे उकळलेलं चटणीचं पाणी याच्यामध्ये मी ओतलेलं आहे. तुम्हाला पाणी हवं तर अजून वाढवू शकता तुम्ही.
त्याच्यानंतर ह्यात ते बारीक केलेलं खोबरं, फक्त खोबरं आहे कारण लसूण त्या पेस्टमध्ये टाकलेला आहे, त्यामुळे लसूण आत्ता टाकलेला नाही. तुम्हाला पाहिजे तेवढा रस्सा तुम्ही करू शकता. आता ह्याला चांगली उकळी आली की आपला तांबडा रस्सा तयार झाला. आता हा आपला तांबडा रस्सा तयार झालेला आहे सर्विंगसाठी. आता आपण ह्याची चव बघू शकता. हे बघा, या पद्धतीनं हा तांबडा रस्सा तयार झालेला आहे. ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर पोटोबा महाराष्ट्राला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.